ग्रामपंचायत निवडणुकांची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्यांचा योग सातत्याने वाढत आहे. त्या अंतर्गत कर्जत हालिवली येथील विविध पक्षांच्या सक्रिय कार्यकर्त्यांनी शुक्रवारी भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी नऊ गातांचे पक्षाची शाल देऊन भाजपमध्ये स्वागत केले. या पक्षप्रवेशामुळे भाजपची ताकद ग्रामीण भागात वाढली आहे. पनवेलमधील भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. हालिवली येथील राष्ट्रवादी शिवसेना आणि मनसेच्या अनेक सक्रिय कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. राजेंद्र शिंदे, जयवंत बोराडे, दत्तात्रय मनोरे, दिनेश बोराडे, चंद्रकांत चौधरी, शिवाजी बोराडे, हरेश्वर बोराडे, मंगेश हांडे, जगदीश जाधव यांनी यावेळी भाजपचा झेंडा हाती घेतला. भाजपचे जिल्हा संघटन सरचिटणीस अविनाश कोळी, दीपक बेहरे, रमेश जाधव, संजीव दातार, राजेंद्र जाधव, विजय कुलकर्णी यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते.